तिखट गोड आंबट आणि चमचमीत अशी आहे आपल्या मुंबईची मेजवानी. आणि आज तीच चाखायला मी आलो आहे लालबागमधील मार्तंड मिसळमध्ये. चला तर मग पाहूया. आहा, धन्यवाद दादा, फर्स्ट क्लास अशी आहे पक्कड मिसळ. मस्तपैकी छान सजवलंय आणि असं मस्तपैकी ह्या बालदीमध्ये तरी दिलेली आहे. आणि मी आता ह्या बाउलमध्ये टाकणार आहे कारण मला मस्त एन्जॉय करायचं. आणि इतकी झणझणीत धमाल येणार आहे ना. पहिला घास खाल्ल्या जेव्हा आवाज बंद होते तेव्हा समजायचं की मिसळ फक्कड आहे, मस्त झणझणीत आहे. आणि लगेच काय करायचं, जर थोडासा त्रास झाला कारण पुढची खायची आहे, की त्यांनी इथे ताकाचा ग्लास दिलाय. शांत व्हायचं. आणि आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. आणि मिसळ म्हटलं ना की त्याची तरी योग्य पद्धतीने झाली तरच ती मिसळ योग्य असते, हे आपल्याला माहितीच आहे. ती मला आवडलेली आहे, त्याचा ठसका खूप छान आहे. आणि जरी तिखट लागली तरी माहिती आहे की आपण जेव्हा मिसळ खातो तेव्हा ते जळजळ जी होते ना तशी होत नाही आहे. त्याच्यामुळे ते प्रॉपर प्रोपोर्शनेटनी त्यांचा मसाला तयार झालेला असणार ह्याची खात्री आहे. त्यामुळे ते मला आवडलेलं आहे. नाहीतर काय होतं की तिखटपणासाठी जे काही मसाले वेगळ्या पद्धतीने घातले जातात त्याच्याने ती जळजळपणा होते आणि मग मिसळीची मजा निघून जाते. तसं इथे अजिबात नाही आहे. धमाल आहे. कशी वाटली मिसळ तुम्हाला? संजय दादा अफलातून झाली आहे, मस्त वाटलं. थोडी तिखट हवी असेल तर ही तिखट तरी. अरे फर्स्ट क्लास. थोडीशीच टाका पण जास्त नका टाकू. बसा बसा संजय दादा बसा. तुम्ही ही मिसळ जी इनोव्हेट केली किंवा तुम्ही मार्तंड मिसळ हा जो ब्रँड काढला, काय संकल्पनेतनं तुम्ही काढलात आणि कशी ह्याचा उगम कसा झाला? आपल्याला वाटलं की इकडे थोडे खायचे पदार्थ चांगले खूप रेअर ठिकाणी भेटतात. मग आपण विचार केली आपण करू शकतो. मग त्यानुसार सगळं रिसर्च ह्यासाठी सगळं आपल्याला जवळपास 8-1 महिने टाईम गेला. जागा शोधण्यापासून सगळ्यापर्यंत सगळ्या गोष्टीला जास्त टाईम गेला. पण ते त्यानंतर चालू झालं की ग्राहकांचं चांगलं प्रतिसाद भेटला आपल्याला. त्यामुळे आपण थोडं पुढे आता आपल्याला जवळपास 4-4.5 वर्ष झाली. आता आपण अजून पुढे जायचा विचार आहे. आणि तुमच्याकडे आल्यावरती एक आनंदाची गोष्ट काय वाटली म्हणजे तुमचं इंटिरियर ज्या पद्धतीने तुम्ही केलंय, ठसका आहे. आणि आत्ता जसा मला मिसळीचा ठसका लागला तसा मला असं वाटतं मुंबईकरांना पुणेरी ठसका तुम्ही इथे दिलेला आहे, तो म्हणजे ह्या पाट्या. ह्या पाट्यांबद्दल काय? असं काही नाहीये, त्या फक्त जस्ट एंटरटेनमेंटसाठी आहे. मी पुण्यातला हे दाखवण्यासाठी नाहीये, एंटरटेनमेंटसाठी आहे. तुम्ही आता सध्या ते मुंबई पुणे MI आणि CSK असं काही करून देऊ नका. नाही, पण पाट्यांची जी मजा आहे ती खरंच मजा आहे. महत्वाचं म्हणजे काय माहिती का, चहा घेता घेता लक्ष गेलं की खूप साऱ्या सिंगल लोकांचा क्रश चहा आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली ती मजा वेगळी होती. मिसळ म्हटल्यावरती त्याच्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स येतात. म्हणजे काय की आता तुम्ही ह्याच्यामध्ये मूग दिलेले आहे, तसा फरसाणाचा प्रकार आहे. तर ते सगळं व्यवस्थित प्रपोर्शनेटमध्ये जाणं हे खूप गरजेचं असतं. बरोबर. कारण मिसळ हे सोपं जरी वाटलं की मिसळ काय त्याच्यामध्ये बनवायचं द्यायची, पण त्या मिसळीमध्ये प्रॉपर सगळे इन्ग्रेडियंट्स नाही गेले तर ती मिसळ नाही योग्य वाटू शकत. ह्या सगळ्याचा अभ्यास तुमचा कुठे झाला? या सगळ्यांचा अभ्यास एका मित्रासोबत झाला. म्हणजे ओळखीचेच आहेत, त्यांच्यासोबत झाला अभ्यास. त्याच्यामध्ये बरंच काही रिसर्च अँड डेव्हलपमेंट झालं. त्यानंतर नॉर्मल मिसळसोबत आपण दुसरं काय देऊ शकतो म्हणून स्पेशल मिसळ हा प्रकार एक आपण आणला. त्याच्यामध्ये आपण हे सगळे प्रकार ॲड केले. म्हणजे बाबा की बुंदी पाहिजे, थोडा चकना टाईप असा. त्यानंतर गुलाबजाम खाल्ल्यानंतर तिखट लागलं तर गोड. आणि ताक वगैरे तर मॅन्डेटरी लोक बऱ्याचपैकी घेतातच. दही आणि ताक मिसळसोबत घेतातच. ते आपण थाळीमध्ये ॲड केलं. खरं आहे. मला आनंद काय वाटतो की ज्यांना तिखट नको आहे त्यांच्यासाठी पण तुम्ही विचार करून ही मिसळ इनोव्हेट केली आहे. आणि माझ्यासारख्यांना ज्यांना तिखट आवडतं पण तो तिखटपणा जरी असला तरी तुम्ही म्हणतोय नेहमीप्रमाणे की तो कुठेही बाधत नाहीये, ते महत्त्वाचं तंत्र तुम्ही ह्याच्यामध्ये केल्यामुळे मला ही मिसळ प्रचंड आवडली आहे. आणि मला खात्रीने सगळ्यांना सांगतो
की ज्या वेळेला तुम्ही मिसळ खाता ना त्यावेळेला अशी परफेक्ट जर तुम्हाला मिसळ खायला मिळाली, ठसकेबाज, इतकी सुंदर, तर नक्कीच एन्जॉय करण्यासारखी असते. कसलाही विचार न करता फक्त ती फस्त करायची. व्हेरी गुड. मी एन्जॉय करतो मस्तपैकी. मी तुम्हाला पिठलं भाकरी आणि थालीपीठ देतो. नक्कीच. मस्त. अरे वा. थालीपीठ म्हटल्यावरती ते कसं असलं पाहिजे हे नुसतं बघून सांगण्याची मजा वेगळी आहे. ते खरपूस असलं पाहिजे, तसं खरपूस तर आहेच, पण त्याच्याबरोबर त्यांनी खरडा दिलाय. ज्यांना खरडा पुन्हा एकदा असा ठसकेबाज लागतो माझ्यासारख्यांना, त्यांना तो आवडतो. पण ज्यांना तो ठसका सहन होत नाही, पुन्हा त्याच्यासाठी त्यांनी दही दिलेलं आहे. पिठलं भाकरी पण आलेली आहे. खरडा तर काय विचारायलाच नको. गरमा गरम भाकरी आणि पिठलं, क्या बात आहे यार. आणि आता पिठलं बघूया. क्या बात आहे यार. फर्स्ट क्लास, खरोखर सुंदर आहे. झणझणीत मिसळ जी आपण तरी वापरली ती अप्रतिम होती. खमंग असं थालीपीठ आणि पिठलं भाकरीचं एक कॉम्बिनेशन काय माहिती आहे का, बऱ्याच ठिकाणी पिठलं भाकरी मिळते, पण भाकरी लुसलुशीत असणं तितकंच गरजेचं आहे. पण जर पिठल्यामध्ये 19-20 झालं ना तर ती मजाच निघून जाते. त्यामुळे मला हे गरमागरम पिठलं खूप वेगळ्या पद्धतीचं, कारण ते खूप मऊ आहे आणि खमंग आहे. अरे वा. झणझणीत असा घाम सुटल्यावरती मिसळ, एखादा गुलाबजाम आणि मस्तपैकी आता खरवस. क्या बात आहे यार. तर्रीबाज मस्तपैकी मिसळ खाल्ल्यावरती, झणझणीत मिसळ खाल्ल्यावरती आपल्या पोटातला ज्वालामुखी शांत करण्यासाठी मस्तपैकी हा थंडगार खरवस खाल्लेला आहे. काय बरं वाटलंय माहिती आहे का. पण मार्तंड मिसळमध्ये आल्यानंतर पोट भरलं पण मन काही भरलं नाही. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा यावंच लागणार आहे. क्या बात है. मस्तपैकी दरदरून घाम सुटला. म्हणजेच मिसळ भयंकर अशी तिखट होती पण लाजवाब होती. मंडळी खूप मस्त मजा आली, कारण मिसळ, त्यातून पिठलं भाकरी आणि खमंग असं थालीपीठ खाल्लेलं आहे. हे सगळे पदार्थ जर तुम्हाला चाखायचे असतील तर काय करायचं आहे, लालबागमध्ये मार्तंड मिसळमध्ये यायचं आणि मस्त धमाल करायची. लय भारी. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. आयुष्य खूप सुंदर आहे.